वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कशा सर्वजण. आय होप तुम्ही सर्वजण चांगलेच असाल. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कारवार स्पेशल बांगड्याचं लोणचं. तर कारवार हे कर्नाटक साईडला येतं. तर कारवार गोवा या साईडला ही डिश बनवली जाते. तर माझी आत्या कारवारला राहते आणि तिला मी शिला आत्ते म्हणते. तर तिची ही स्पेशल डिश आहे आणि तिने आम्हाला ही डिश शिकवली आहे. आणि शिला आत्ते आता जर ही व्हिडिओ बघत असेल तर तिला सुद्धा खूप आनंद होईल की तिची स्पेशल डिश आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या घरी ट्राय करून बघा. चला तर मी तुम्हाला दाखवते बांगड्याचं लोणचं बनवायला कोणतं साहित्य लागतं. तर हे आहे साहित्य. इथे मी लाल मिरच्या गरम पाण्यामध्ये 15-20 मिनिटं भिजवून ठेवल्या आहेत. 10 ते 15 मी लाल मिरच्या घेतल्या आहेत. इथे मी 5-6 बारीक चिरून कांदे घेतले आहेत. चवीनुसार मीठ. बांगडे घेतले आहेत. इथे मी 3 बांगडे घेतलेले आहेत. इथे मी घेतले हिरवी मिरची आणि आलं बारीक चिरून. पाव चमचा मेथी आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या. आणि इथे मी चिंच घेतली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही साहित्य बघितलं असेलच. खूप कमी साहित्यामध्ये हे चमचमीत बांगड्याचं लोणचं मस्त रेडी होतं. इथे मी 10 ते 15 मिनिटं लाल मिरच्या भिजत ठेवलेल्या होत्या गरम पाण्यामध्ये, म्हणजे ते चांगलं ग्राइंड होतील. आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायची आहे, चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे मी चिंच घेतली आहे, जी मी छोटंसं लिंबू असतं तेवढ्या साईजची चिंच घेतली आहे. इथे मी घेतलाय पाव चमचा मेथी आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या. सर्व गोष्टी व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायच्या आहेत, बारीक पेस्ट बनवायची. तर इथे मी 3 बांगडे घेतलेले आहेत, त्यानुसार मी हे साहित्य घेते. तर तुमचं जेवढी क्वांटिटी असेल बनवायची त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. मिरच्या तुमच्यावर आहेत, जेवढं तुम्हाला तिखट आवडेल तेवढ्या तुम्ही मिरच्या घेऊ शकता. चिंच घालते आणि मेथी आणि लसूण. आता ह्या सर्व गोष्टी मी छान ग्राइंड करून घेते. तर वाटण रेडी झालेलं आहे आणि एवढं आपल्याला ग्राइंड करायचं आहे. बारीक मिरची वाटायची आहे. मिरची चांगली वाटावी म्हणूनच आपण मिरच्या आधी थोडा वेळ भिजत घालायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित बारीक होतात. इथे मी गॅस पण चालू केलेला आहे आणि अंदाजे मी 3 ते 4 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. बांगड्याच्या लोणच्याला थोडंसं तेल जास्त लागतं, त्याच्यामुळे मी इथे मोठे 3-4 चमचे तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मी ह्याच्यामध्ये बारीक चिरलेलं आलं आणि मिरची टाकणार आहे, हिरवी मिरची. तेल छान तापलेलं आहे. आता मिरची आणि आलं आहे ते छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बांगड्याचं लोणचं ही थोडीशी वेगळी रेसिपी आहे, खूप जणांना माहिती नसेल, कारण आम्हाला सुद्धा पहिल्यांदा माहिती नव्हती. जेव्हा आत्तेने आम्हाला दाखवली तेव्हा आम्हाला समजलं की बांगड्याचं असं पण काहीतरी डिश बनू शकते. तर आता मी याच्यामध्ये कांदा टाकते आणि ह्या रेसिपीला कांदा थोडा जास्त लागतो. इथे छोटे कांदे होते म्हणून मी 5 कांदे वापरले. आता कांदा लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. मीठ टाकते म्हणजे कांदा आपला मऊ होईल आणि तो लवकर भाजेल. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर थोडा वेळ मी झाकण ठेवेल म्हणजे कांदा मऊसर होईल. तर कांदा छान लालसर झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी ह्याच्यावर 2-3 मिनिटासाठी झाकण पहिल्यांदा ठेवून चांगला शिजवून घेतला कांदा आणि त्याच्यानंतर झाकण काढून मी चांगला फ्राय होऊ दिला. थोडं लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये जे मिरचीचं वाटण केलेलं ते आता ॲड करणार आहे. थोडंसं पाणी घालून हा पूर्ण मसाला मी आता याच्यामध्ये ॲड करते. हा जो मसाला आहे तो व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे तो घालवून टाकायचा आहे आपल्याला. म्हणून मी थोडंसं शिजवून घेणार आहे. तर ज्यांना बांगडे आवडत नाही त्यांना सुद्धा आवडेल एवढी टेस्टी डिश बनते ही. तर सर्व मसाला मी आता व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करते आणि मी थोडंसं पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे तो आपला मसाला आहे तो व्यवस्थित शिजेल, त्याच्यातला जो कच्चापणा आहे तो निघून जाईल आणि आपला मसाला चांगला शिजला 5-10 मिनिटं की आपण मग त्याच्यामध्ये बांगडे सोडणार आहोत.
चला तर 5 मिनटं ग्रेव्हीला व्यवस्थित शिजू देऊया. तर तुम्ही बघू शकताय मसाला छान शिजलेला आहे, चांगली उकळी फुटलेली आहे आणि याचा कलरसुद्धा खूप सुंदर दिसतोय, लाल. आता मी याच्यामध्ये बांगडे सोडणार आहे. बांगडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आणि ह्यालासुद्धा मी थोडंसं मीठ लावून ठेवलेलं होतं. आणि जेव्हा तुम्ही बांगड्याचं लोणचं कराल तेव्हा त्याच्यासाठी छान मोठे बांगडे हवेत, म्हणजे ह्या लोणच्याला चांगली चव येते. आणि हा बांगड्याचा शेवटचा भाग आणि मधला भाग फक्त मी घेतला आहे, डोक्याकडचा भाग नाही घ्यायचा आहे. आता हळूवारपणे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बांगड्यांना व्यवस्थित मसाला लावायचा आहे आणि बांगडे शिजेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तर बांगडे शिजेपर्यंत वाट बघूया. तर तुम्ही बघू शकताय बांगड्याचं लोणचं रेडी झालेलं आहे. बांगडे छान शिजलेले आहेत. आपल्या बांगड्याच्या लोणच्याला छान उकळीसुद्धा आलेली आहे. मी गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. जास्त आपल्याला बांगड्याचं लोणचं आहे ते मिक्स करत राहायचं नाही आहे, कारण बांगडे तुटू शकतात यासाठी. आणि ग्रेव्ही आहे ती थोडी थिकच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकताय छान चमचमीत असं बांगड्याचं लोणचं रेडी आहे आणि हे तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. खूप वेगळी रेसिपी आहे आणि टेस्टीसुद्धा आहे आणि तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.